चालू हा मग काढ थांब. शेंडी बघा शेंडी होई थांब थांब. बरं, बघ आपल्या कर्माची थांब थांब. केस सरळ गोंधळ करशी हा माझू. शेंडी पुढे घे. केस सरळ ठेव रे बाबा. शेंडी झाल्या कुठे आले मगाशी बघलं ना तेव्हा तू होतं मारामारी करायला लागली काय नाही खेळतो खेळत होते गप्पा गप्पा सगळ्यात भारी आहे फोटो काढतो पोझिशन कस नीट सरळ सरळ उभं राहू. असं ना वाकडो हा सरळ एखाद्याचं मग झाला की मग बाबू सरळ हा. थांब थांब लागत घे हृदयाची वाफी सारख्या लागत घे सध्या हो हा चल ऍक्शन ते डोक्या व्यवस्थित खाली वाग प्लास्टिक एकदम मग तिचं नाव घाल पवानी हो हो. काय चेहराच फाडून ते काय एवढं मी तिथून ते ऍडजस्ट केलं काय त्या किती नाही तर काय काय झालं ते बघत पण नाही त्या आरशाकडे नाही हसत नाही की काय नाही पाठवतो आपण हसत जायचं आणि आपल्या मनात लग्न रडत जायचं उलटा का चाय बी होईते काय तुम्ही घ्यावा तुम्ही हाताने हे विनू तुझ्या तू अंगात धुळून जाते कालचे पिणे दिले ना विनू आता मेहंदी काढ पावडर पण आणून नाही या परत रे रिपीट रे माका मिळालं नाही आता चुकला जरा. मेहंदी काढून झाली मग ह्यो करता काय होय रावण ए मी नाही जागा कोण जामच लागत ही हॉल का अजून हॉल काय या काय ह्या करतो काय म्हणतात का तमाशेत हातातलं गेले करून ठेवलं आई बघ आई बघ गो थांब थांब भडकन बघते येऊ ना. काय दे काहीतरी काय तू कधी फोटो काढत राहा तू पांढरा का बनवून दादा थांबा तू नखरे करू नको हिचं फाउंडेशन जामच तुमच्याकडे जा ना हे तू दुखली तुमच्याकडे जाते आधी फुली घाल फुली घातलेलं त्याच्यावर जात नाही नको आधी फुली घाल आणि खय ओला तो बघ मग तसं घालू खावा फुली जाता ती जरा सहन करत नाही आय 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 काय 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 मावळू घालतो तुम्ही देवा तुम्ही दे त्यांच्याकडे दे
घाल तोंडात आता असंच करून ठेव. आणि इकडे काय गेला? वर बघ गाडी नसेल होती बाबू. विनू मारी नाही काकी सांगणार आहे का असं काय तो